Last time we have seen the development of dicot embryo. In development of dicot embryo, we have seen the certain stages, that is two-celled embryo, that is two-celled proembryo, four-celled means what? That is the quadrant stage. Then eight-celled proembryo, embryo, then eight-celled, it is called as four-celled is called as quadrant. This is the quadrant stage, then octant stage, and then after eight-celled proembryo, the rearrangement of the cell takes place to form a different parts of the embryo, and it forms the heart-shaped embryo. Heart-shaped embryo. Then cotyledons becomes elongated to form a horseshoe-shaped embryo. Horseshoe-shaped embryo. And then dicot embryo, that is dicot embryo, that is mature embryo. Dicot embryo shows different parts, that is plumule, then epicotyl, hypocotyl, plumule, epicotyl, hypocotyl, and radicle. And all these structures is connected with two cotyledons. ठीक आहे. अशा पद्धतीनं डायकॉट एम्ब्रियोची आपण डेव्हलपमेंट बघितलेली होती. सगळ्यात आधी झायगोट जे आहे टू सेल्ड एम्ब्रियोचं फॉर्मेशन झालं, त्याला प्रो एम्ब्रियो म्हणायचं. टू सेल्ड एम्ब्रियो, फोर सेल्ड प्रो एम्ब्रियो, एट सेल्ड, फोर सेल्डला म्हणायचं क्वाड्रंट, एट सेल्डला म्हणायचं ऑक्टंट. देन रिअरेंजमेंट ऑफ द सेल्स टेक्स प्लेस, हार्ट शेप एम्ब्रियो. ठीक आहे. हार्ट शेप एम्ब्रियो नंतर हॉर्सशू शेप्ड एम्ब्रियोचं फॉर्मेशन झालं, नंतर डायकॉट एम्ब्रियो. तर एम्ब्रियोमध्ये आपल्याला प्लेम्यूल, एपिकॉटिल, हायपोकॉटिल, ठीक आहे, याच्यामध्ये या दोघांच्यामध्ये कॉटिलेडनी नोड असते, हायपोकॉटिल, नंतर रेडिकल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने, आणि याला काय जोडलेले असते, दोन असे कॉटिलिडन्स जोडलेले असते. ठीक आहे. आता आपण बघू मोनोकॉट एम्ब्रियो. आता मोनोकॉट एम्ब्रियोमध्ये आता लक्षात ठेवायचं की मोनोकॉट एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होत असताना मोनोकॉट आणि डायकॉट डेव्हलपमेंटमध्ये ऑक्टंट स्टेजपर्यंत डेव्हलपमेंट काय असते, एम्ब्रियोची डेव्हलपमेंट सेम असते, आणि नंतर फर्दर डेव्हलपमेंट ही वेगळी असते. ठीक आहे. तर काही प्लांट्समध्ये किंवा काही स्पेसिसमध्ये आता याचं डेव्हलपमेंट कसं होतं, समजा आपण कन्सिडर केलं झायगोट आहे. दिस इज दी झायगोट. आणि झायगोटमध्ये कन्सिडर करायचं एक ही एंड कॅलाझल एंड अँड दिस इज दी मायक्रोपायलर एंड. ठीक आहे. तर या झायगोटमध्ये काय होतं, ट्रान्सवर्स डिव्हिजन होतं. ट्रान्सवर्स डिव्हिजन, that is it undergoes transverse mitotic division. And transverse mitotic division results into the three-celled structure, that is three-celled structure. This is the terminal cell, middle cell, and then basal cell. तीन प्रकारच्या सेल्सचं फॉर्मेशन झालं. ठीक आहे. तर टर्मिनल सेल जे आहे बघा, इन फ्युचर टर्मिनल सेल इट रिझल्ट्स इन टू द सिंगल कॉटिलिडन. याच्यापासून काय तयार होणार आहे, कॉटिलिडन, एकच कॉटिलिडन तयार होणार आहे. ठीक आहे.
मिडल सेल कशाचं फॉर्मेशन करते? ऑल पार्ट्स ऑफ द एम्ब्रियो, एम्ब्रियो पार्ट्सचं फॉर्मेशन करते. आणि बेझल सेल्स जी आहे, बेझल सेल काय एनलार्ज होतं आहे, इट एनलार्जेस बट डू नॉट डिवाइड होत नाही. ठीक आहे. टर्मिनल सेल्सपासनं कॉटिलिडन तयार होतं आहे. मिडल सेलपासनं एम्ब्रियोचे पार्ट्स. आता एम्ब्रियोचे पार्ट्स जर कन्सिडर केलं तर आपल्याला माहिती आहे एम्ब्रियोचे पार्ट्समध्ये काय प्लिम्यूल नंतर एपिकॉटिल नंतर हायपोकॉटिल आणि रॅडिकल. प्लिम्यूल, एपिकॉटिल, हायपोकॉटिल आणि रॅडिकल हे चारही पार्ट्स जे आहे हे मिडल सेलपासून तयार होते. एम्ब्रियोचे पार्ट्स आहेत सगळे. ठीक आहे. तर टर्मिनल सेल्स जी आहे, आता बघा याच्या डेव्हलपमेंटमध्ये टर्मिनल सेल्स जी आहे हे टर्मिनल सेल्सचं फॉर्मेशन होतं आहे. आणि अशा पद्धतीनं आता काय दिस इज दी टर्मिनल सेल. ओके. टर्मिनल सेलच्या खाली मग कोणती सेल असते? ही मिडल सेल. आणि या मिडल सेलपासून काय या ॲक्च्युअल एम्ब्रियो जो आहे हा मिडल सेलपासून तयार होतो. मिडल सेल. ठीक आहे. आणि खालची जी आहे बेझल सेल, बेसला असणारी सेल्स जी आहे ती डिवाइड होते, ती एनलार्ज होते आणि ती जशीच्या तशी असते. ठीक आहे. तर ह्याला काय म्हणायचं? याला आता म्हणायचं कॉटिलिडन. ठीक आहे. आणि हा काय असेल? दॅट इज द प्रीमॅच्युअर एम्ब्रियो. ही बेझल सेल इलॉंगेट म्हणजेच काय, ती काय ग्रो झाली, फक्त काय की डिवाइड होत नाही, ती एनलार्ज झाली. दिस इज दी बेझल सेल. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये आता कॉटिलिडन जो आहे तर जो एम्ब्रियो जो असतो, एम्ब्रियो जो आहे जो मिडल सेलपासून जो तयार होतो तो एम्ब्रियो हा कॉटिलिडन म्हणजेच काय कॉटिलिडन्सला अटॅच असतो. ठीक आहे. तर एम्ब्रियोनल सेल जी आहे ती काय लॅटरल सेल असते. आणि टर्मिनल सेल म्हणजे काय, कोणती काय टर्मिनल साईडला काय असतं कॉटिलिडन असतो. ठीक आहे. आता लक्षात घ्यायचं, आता मी या ठिकाणी एम्ब्रियो काढतो आहे. ओके. दिस इज दी एम्ब्रियो. तर या एम्ब्रियोमध्ये आता लक्षात ठेवायचं की हा जो पार्ट आहे याच्यामध्ये याला कोलिओप्टाईल म्हणतो आणि हा जो पार्ट असेल त्याला म्हणायचं कोलिओरिझा. कोलिओरिझा. ठीक आहे. आणि या टर्मिनल पार्टला आता बघा याच्यापासून जो टर्मिनल पार्ट जो असतो या टर्मिनल पार्टला याला कॉटिलिडन म्हणायचं, टर्मिनल पार्ट. ठीक आहे. आता या टर्मिनल पार्टमध्ये लक्षात ठेवायचं की ज्या पॉईंटला कॉटिलिडन्स एम्ब्रियोला अटॅच असतो याला म्हणायचं कॉटिलिडनरी नोड. ती कॉटिलिडनरी नोड. ठीक आहे. आता काय पार्ट झाले की हा जो पार्ट आहे खाली याला काय अटॅच असते, याला सस्पेन्सर अटॅच असते. दिस इज दी सस्पेन्सर. आणि सस्पेन्सरला मग काय बेझल सेल अटॅच असते, ती बेझल सेल. ठीक आहे. अशा पद्धतीनं आता हा कॉटिलिडन. ठीक आहे. टर्मिनल सेलपासून हा कॉटिलिडन तयार झालेला. दिस इज दी सिंगल कॉटिलिडन. दिस इज कॉल्ड ॲज सिंगल कॉटिलिडन. ठीक आहे. हा एम्ब्रियो झाला. ठीक आहे. त्या एम्ब्रियोमध्ये हा जो पार्ट आहे याला म्हणायचं कोलिओप्टाईल. याला म्हणायचं कोलिओरिझा. ठीक आहे.
तर हे प्रोटेक्टिव्ह कव्हर असते एम्ब्रिओचे. या ठिकाणी प्लिम्यूल असेल, प्लिम्यूलचं फॉर्मेशन, या ठिकाणी रॅडिकलचं फॉर्मेशन. तर रॅडिकलला प्रोटेक्ट कोण करते? कोलिओरिसा. आणि प्लिम्यूलला कोण प्रोटेक्ट करते? कोलिओप्टाईल. ठीक आहे. तर हा जो नोड आहे, या नोडला म्हणायचं दिस इज दी कॉटिलिडनरी नोड. दिस इज दी नोड. नोडच्या वरचा पार्ट म्हणजे कॉटिलिडनच्या वरचा पार्ट याला म्हणायचं एपिकॉटिल. आणि कॉटिलिडनरी नोडच्या खालचा भाग याला म्हणायचं हायपोकॉटिल. हायपोकॉटिल. ठीक आहे. आणि हे जे स्ट्रक्चर दिसत आहे आपल्याला याला म्हणायचं सस्पेन्सर. इट इज द रिड्यूस स्ट्रक्चर, सस्पेन्सर. ठीक आहे. आणि ही जे काय बेझल सेल आहे, बेझल सेल ती जी एनलार्ज होते. ठीक आहे. तर अशा प्रकारे काय हा एम्ब्रिओ, एकच कॉटिलिडन दिसतं आहे आपल्याला, सिंगल कॉटिलिडन. ठीक आहे. तर हे जे स्ट्रक्चर आपण समजा जर सीमध्ये जर कन्सिडर केलं, कशामध्ये? सीडमध्ये जर कन्सिडर केलं, एक एक्झाम्पल सीड कन्सिडर करू आपण, मेज सीड कन्सिडर करू. तर मेज सीडमध्ये अशा पद्धतीने हे सीड असते. ठीक आहे. हे मेज सीड आहे. आणि या मेज सीडमध्ये आउटरमोस्ट पार्ट जो असेल सीडचा तो सीड कोट असेल. आणि सीड कोटच्या खाली एक लेअर असतो ज्याला म्हणायचं ॲल्युरॉन लेअर. हा पर्टिक्युलर लेअर जो आहे याला म्हणायचं ॲल्युरॉन लेअर. आणि या ॲल्युरॉन लेअरच्या आत काय असते? स्टार्ची एंडोस्पर्म असते. ओके. दिस इज दी स्टार्ची एंडोस्पर्म. आणि त्याच्यामुळे काय एंडोस्पर्म हा काय सीडचा मोस्ट ऑफ द पार्ट काय ऑक्युपाय करते. आणि त्याच्यामुळे काय हा ॲबंडंट अमाऊंटमध्ये हा एंडोस्पर्म आहे. म्हणून या सीडला म्हणायचं एंडोस्पर्मिक सीड. दिस सीड इज कॉल्ड ॲज एंडोस्पर्मिक सीड. ठीक आहे. तर आउटर मोस्ट पार्ट जो आहे, आउटर मोस्ट पार्टला म्हणायचं सीड कोट. हा सीड कोट आहे. ठीक आहे. आणि सीड कोटच्या आत ॲल्युरॉन लेअर असते. कोणतं लेअर? दिस इज दी ॲल्युरॉन लेअर. कॉल्ड ॲज ॲल्युरॉन लेअर. ठीक आहे. त्याच्या आत एंडोस्पर्म जो आहे दिस इज दी स्टार्ची एंडोस्पर्म. एंडोस्पर्म हे फूडचं काम करते. ठीक आहे. एंडोस्पर्म स्टोअर जे असते ते फूड म्हणजे काय डेव्हलपिंग एम्ब्रिओसाठी फूडसारखं काम करतं. ठीक आहे. आता याच्या आत जे आहे खालच्या बाजूला या ठिकाणी एम्ब्रिओ असतो. काय असतो? एम्ब्रिओ. ठीक आहे. तर या ठिकाणी आता हे जे स्ट्रक्चर आहे हे या ठिकाणी ॲडजस्ट झालेलं असते एम्ब्रिओ. तर बघा हे पहिलं म्हणजे काय कॉटिलिडन असते. जी कॉटिलिडन. याला स्क्युटेलमसुद्धा म्हणते. काय म्हणते याला? स्क्युटेलम. ठीक आहे. तर कॉटिलिडन. आणि मग काय या ठिकाणी कोलिओप्टाईल. दिस इज दी कोलिओप्टाईल अँड कोलिओरिसा. ओके. आता बघा हे आहे कॉटिलिडन, सिंगल कॉटिलिडन. कॉटिलिडन. ठीक आहे. याला म्हणायचं कोलिओप्टाईल. दिस इज दी कोलिओरिझा. रेझा. ठीक आहे. कोलिओप्टाईल इट इज द प्रोटेक्टिव्ह शीथ. या ठिकाणी काय आहे? या ठिकाणी आहे प्लिम्यूल. ठीक आहे. प्लिम्यूल इज प्रोटेक्टेड बाय कोलिओप्टाईल अँड रॅडिकल इज प्रोटेक्टेड बाय कोलिओरिझा. रॅडिकल. ठीक आहे. तर प्लिम्यूलपासून काय हे शूट ॲपेक्सचं फॉर्मेशन होतं जेव्हा प्लांटलेट तयार होईल. आणि रॅडिकलपासून रूट ॲपेक्स. ठीक आहे. शूट ॲपेक्स, रूट ॲपेक्स. ठीक आहे. तर म्हणजेच अर्ली जर्मिनेशन जेव्हा होतं तेव्हा हे स्ट्रक्चरचं फॉर्मेशन होते. तर हा एम्ब्रिओ झाला. याला म्हणायचं मोनोकॉट एम्ब्रिओ. ठीक आहे.
तर या ठिकाणी सिंगल कोटी, याला मोनोकॉट एम्ब्रियो म्हणायचं. या सीडमध्ये हे कोणतं सीड झालं? दॅट इज दी मेज सीड. ठीक आहे. कोलिओप्टाईल दिसतं आहे आपल्याला. हां, प्ल्युम्युल. प्ल्युम्युल इज प्रोटेक्टेड बाय कोलिओप्टाईल. रेडिकल इट इज प्रोटेक्टेड बाय कोलिओरिझम. आणि याला अटॅच आहे सिंगल कॉटिलिडन. दॅट इज दी सिंगल कॉटिलिडन. ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला जो मोनोकॉट सिंगल कॉटिलिडन असल्यामुळे आणि त्याला अटॅच काय एम्ब्रियो आहे, मोनोकॉट एम्ब्रियो. मोनोकॉट एम्ब्रियो आपल्याला या मेज सीडमध्ये आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. तर हे जे सीड जे आहे हे आपल्याला कोणतं सीड म्हणायचं? याला म्हणायचं एंडोस्पर्मिक सीड. तर सीड जे आहे डिपेंडिंग अपॉन द सीडमध्ये, सीडची जेव्हा डेव्हलपमेंट होते, जेव्हा फर्टिलायझेशन झाल्यानंतर ओव्हिलचं कन्व्हर्शन सीडमध्ये होतं आणि ओव्हरीचं कन्व्हर्शन फ्रूटमध्ये होतं. जेव्हा डेव्हलपमेंट होतं सीडची तेव्हा काय होतं की सीड जे आहे डिपेंडिंग अपॉन द प्रेझेन्स ऑर अब्सेन्स ऑफ एंडोस्पर्म, म्हणजे सीडमध्ये एंडोस्पर्म प्रेझेंट आहे की अब्सेंट आहे. ठीक आहे. याच्यावरनं सीडचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे काय एंडोस्पर्मिक सीड. एंडोस्पर्मिक सीड, एंडोस्पर्मिक सीडलाच म्हणतं आहे अल्बुमिनस सीड. अल्बुमिनस सीड. तर याच्यामध्ये काय होतं एंडोस्पर्मिक सीड म्हणजे काय की या ठिकाणी एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट जे आहे, एम्ब्रियोचं या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेलं आहे. आता हे सीड आपण कन्सिडर करू मेज सीड. याच्यामध्ये एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट झालेलं आहे. ठीक आहे. पण काय की या ठिकाणी एंडोस्पर्म तर युटिलाइज झाला, पण दॅट इज नॉट युटिलाइज कम्प्लिटली. इट इज युटिलाइज पार्शियली. म्हणजेच एंडोस्पर्म फूड म्हणून यूज केलं जातं. ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो दिस एंडोस्पर्म इज युटिलाइज बट इट इज पार्शियली युटिलाइज. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला एंडोस्पर्म द्यायचा, इट इज नॉट कम्प्लिटली युटिलाइज. ठीक आहे. म्हणजेच काय की एंडोस्पर्मिक सीडमध्ये एंडोस्पर्म इज युटिलाइज्ड, एंडोस्पर्म इज used partially. ठीक आहे. फक्त थोड्याफार प्रमाणामध्ये फूड म्हणून यूज केलं जातं एंडोस्पर्म, बट इट रिमेन्स कॉन्स्पिक्युअस इन सीड. ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी तो दिसतो आहे सीडमध्ये आणि त्याच्यामुळे हा जो सीड आहे याला म्हणायचं एंडोस्पर्मिक सीड. ठीक आहे. मीन्स द सीड हॅविंग द एंडोस्पर्म. ठीक आहे. या ठिकाणी ॲबंडंट प्रमाणामध्ये काय आपल्याला एंडोस्पर्म दिसतो, म्हणून हा एंडोस्पर्मिक सीड आहे किंवा याला अल्बुमिनस सीड म्हणतं. आणि याचं एक्झाम्पल जे आहे ते एक्झाम्पल आहे दॅट इज कोकोनट, कॅस्टर कोकोनट अँड one is maize. These are the example of endospermic seed. काही असे सीड्स आहेत ज्याच्यामध्ये एंडोस्पर्म काय केलं जातो कम्प्लिटली युटिलाइज केला जातो. म्हणजेच काय ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियोची डेव्हलपमेंट होत असतं आणि ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होत असताना काय करतो एम्ब्रियो काय करतो युटिलाइज करतो, फूड म्हणून युटिलाइज करतो आणि त्याच्यामुळे सीडमधून ते एंडोस्पर्म काय टोटली संपून जातो. ठीक आहे. आणि अशा सीडला ज्या सीडमध्ये एंडोस्पर्म दिसणार नाही आपल्याला किंवा कम्प्लिटली यूज केलं जाईल त्या सीडला म्हणायचं नॉन एंडोस्पर्मिक सीड. नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणायचं किंवा एक्स अल्बुमिनस सीड. एक्स अल्बुमिनस सीड. याच्यामध्ये काय होतं एंडोस्पर्म, या सीडमध्ये एंडोस्पर्म इज कम्प्लिटली युटिलाइज्ड. कशासाठी? फॉर द डेव्हलपमेंट of an embryo. Okay, that's why this endosperm disappears in the mature seed. That's why endosperm disappear in mature seed. Disappear in mature seed. ओके. अँड एक्झाम्पल याचे असे सीड ज्याच्यामध्ये काय एंडोस्पर्म कम्प्लिटली युटिलाइज होतो किंवा एंडोस्पर्म आपल्याला दिसत नाही, डिसइंटिग्रेट होतो त्या सीडमध्ये. एंडोस्पर्म डिसअपियर्स इन मॅच्युअर सीड. एक्झाम्पल इज पी.
अँड बीन. ठीक आहे. तर अशा प्रकारचे दोन प्रकारचे काय म्हणू आपण त्याला सीड आपल्याला बघायला दिसते या ठिकाणी, एंडोस्पर्मिक सीड आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड. ओके. दिस इज रिगार्डिंग द डेव्हलपमेंट ऑफ monocot embryo. Okay. Next topic will be the next time.